चालेल. तुम्हाला पाठवते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। आज आपण चौथा अध्याय शिकणार आहोत, ज्ञान योग। तर प्रथम अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1.5-2 तास बसून भगवद्गीता ऐकताय, त्या शिशी राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन मग आपण आजचा वर्ग चालू करूया। आता आपण बघितलं की तिसऱ्या अध्यायात अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलं की तू कर्म कर, तू संन्यास घेऊ नकोस। त्याचा पहिलाच प्रश्न होता की मी काय करू, युद्ध करू की मी संन्यास घेऊ। मग कृष्णाने सांगितलं तू कर्म तर केलंच पाहिजेस, युद्ध केलं पाहिजेस, पण तुझं कर्म तू कसं केलं पाहिजेस, निष्काम कर्मयोग केलं पाहिजे। म्हणजे दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला कृष्णाने कर्मकांड सांगितलं, म्हणजे कुठलं तरी एक फळ दाखवलं, तू युद्ध कर आणि जरी तू युद्धामध्ये ठार झालास तरी तुला स्वर्ग किंवा वरच्या लोकांवर वास मिळणार आहे, जिकडे तुला अनेक लाखो वर्ष तुझे सुखात आणि आनंदात जातील। आणि समजा जर तू हे युद्ध जिंकलास तर तुला हे राज्य मिळेल, म्हणजे कर्मकांड। आता कर्मकांडापासून कृष्णाने कर्मयोग सांगितला। कर्मयोग म्हणजे काय, कृष्ण सांगतोय तू जे काय कर्म करतोस हे माझ्या आनंदासाठी कर, आणि भावना कशी पाहिजे, निष्काम। मग अर्जुनाचा प्रश्न होता की हे युद्ध जर मी केलं तर हे अनेक जण जे कर्ते पुरुष आहेत त्यांना मी ठार मारेन, आणि मग काय होईल की घरामध्ये जे वृद्ध आहेत किंवा जे लहान बाळ आहेत त्यांची काळजी घ्यायला हे पुरुष राहणार नाही। त्याचप्रमाणे स्त्रिया ज्या आहेत त्यांची सुद्धा काळजी घ्यायला पुरुष न राहिल्यामुळे त्या स्त्रियांचा इतर पुरुष फायदा घेतील आणि वर्णसंकर निर्माण होईल। आणि मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की जर तू तुझं कर्तव्य केलंस तर मात्र इतर लोक सुद्धा त्यांच्या कर्तव्यांचं पालन करतील आणि वर्णसंकर निर्माण होणार नाही।
उलट तुझ्या राज्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता असेल. आणि मग शेवटी अर्जुन म्हणतो की मला माझं कर्म करायचंय, माझी ड्युटी करायची आहे. पण असं का होतंय हे सगळं ज्ञान असून सुद्धा की मी माझी ड्युटी करू शकत नाही. असं का होतंय? मला कोण थांबवतंय? मग कृष्ण सांगतो की आपला सर्वात मोठा शत्रू जो आहे तो काम आहे. तो काम मनामध्ये, इंद्रियांमध्ये आणि बुद्धीमध्ये वास करतो. आणि हा काम आहे तो आपल्या बुद्धीला आच्छादून टाकतो आणि त्याच्यामुळे आपण आपली ड्युटी करू शकत नाही किंवा बळजबरीने आपण काय करतो, आपण पाप कर्मच करतो. तर आता इकडे कृष्णाने सांगितलं की कसं काम हे बुद्धीला आच्छादून टाकतं. आणि या तिसऱ्या अध्यायात कृष्णाने हेही सांगितलं आपण आपली ड्युटी केली पाहिजे, निष्काम भावनेने केली पाहिजे आणि ज्ञानाने केली पाहिजे. आणि आता हे जे ज्ञान आहे हे कसं मिळवायचं हा अर्जुनाचा प्रश्न असतो. की तू सांगतोयस की ज्ञानाने कर्म केलं पाहिजे, पण ज्ञान मला कोण देईल? आता ते तिथपासून आता हा 4था अध्याय सुरू झाला, ज्ञानयोग. याच्यात 5 सेक्शन्स आहेत. पहिल्या सेक्शन मध्ये कृष्ण त्याचं स्वतःचं जे ज्ञान आहे तो ते अर्जुनाला देत आहे. कारण कृष्णाला कोण ओळखू शकतं तुम्हाला माहिती आहे? 10वा अध्याय झालेला आहे तुमचा सर्वांचा. त्यात त्यांनी सांगितलंय की मोठमोठे ऋषी, योगी हे कोणीही मला ओळखू शकलेले नाहीये. तर कृष्णाने जर त्याच्याबद्दल सांगितलं तरच आपण त्याला ओळखू शकू. म्हणून कृष्ण त्याच्याबद्दल अर्जुनाला सांगत आहे. मग कृष्णाने सांगितलंय की मी वर्णाश्रमाची स्थापना केली आहे आणि हा जो याच्या पाठचा उद्देश काय आहे? सर्वांना माझी प्राप्ती व्हावी. म्हणजे बघा, कृष्णाला आपण किती हवे आहोत. कृष्ण विचार करत नाहीये की हा ब्राह्मण आहे, हा शूद्र आहे, हा वैश्य आहे. नाही, त्याला सगळे जण हवेत. आपण इकडे या पृथ्वीवर असं म्हणतो की आमका आमका ब्राह्मण आहे, आमका आमका शूद्र आहे. आपल्यामध्ये ती विभागणी असते. पण कृष्ण तसा विचार करत नाही. सर्वच वर्ण जे आहेत ते सर्व सारखे आहेत, ते आपल्या गुणाप्रमाणे आहेत. तर याबद्दल या दुसऱ्या सेक्शन मध्ये कृष्णाने सांगितलंय. मग परत कर्माबद्दल आणि खोलवर जाऊन सांगितलंय. कर्म किती प्रकारची असतात? अकर्म, कर्म आणि विकर्म. मग जर तुम्हाला ज्ञान हवं असेल तर मग तुम्हाला काय करावं लागतं, लोक काय करतात याबद्दल सांगितलंय. आणि शेवटी त्यांनी सांगितलंय की हे जे दिव्य ज्ञान आहे त्याचा अंत जो आहे तो कशामध्ये होतो. तर आता आपण बघूया कृष्ण कोण आहे आणि हे ज्ञान आपण कोणाकडून घ्यायचं. भगवद्गीतेचा इतिहास सांगितलाय. भगवद्गीता प्रथम कोणाला सांगितली गेली याबद्दलही सांगितलेलं आहे. तर ते आपण नीट बघूया. आता हे जे ज्ञान आहे, हे जे ज्ञान आपण आत्म्याचं ज्ञान घेणार आहोत, तर हे ज्ञान आपल्याला एका बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर म्हणजे जो परंपरेमध्ये आध्यात्मिक गुरु जो आहे त्याच्याकडूनच आपण घेतलं पाहिजे.
जर आपण इतर हे बघितलं नाही की हा गुरु कुठल्या परंपरेत आहे, तर कदाचित नाही तर 100% आपल्याला त्या ज्ञानाचा उपयोग होणार नाही. म्हणजे आपण कदाचित समजू शकू, पण आचरणात आपण ते आणू शकणार नाही. तर हे जे ज्ञान आहे, हे गुरु शिष्य असं करून आपल्या पर्यंत आलं पाहिजे. तर ही जी सिस्टम आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला गुरुकडून मग शिष्याकडून मग तो शिष्य त्याच्या शिष्याला असं जे ज्ञान देतो त्याला अवरोह पंथ असं म्हणतात. आणि हे जे ज्ञान आहे हे कसं आहे, आता समजा जर तुम्हाला कुठलीही डिग्री घ्यायची असेल, इंजिनिअरिंग म्हणा, मेडिकल म्हणा, कॉमर्स मध्ये CA म्हणा, तर मला तुम्ही सांगा बरं तुम्हाला काय काय लागतं? जर तुम्हाला मटेरियल डिग्री घ्यायची असेल, तर मला सांगा काय काय लागतं? कोण सांगणार? अनम्यूट करता येतंय ना तुम्हाला? बोला. तुम्हाला एखादी युनिव्हर्सिटीमध्ये जावं इंजिनिअरिंग लागतं माताजी. हा आणि युनिव्हर्सिटी बरोबर. आणि काय लागतं, एक पर्सनल ॲबिलिटी लागते आपली. आपल्याला जिद्द लागते, अभ्यास करण्यासाठी शक्ती, सामर्थ्य लागतं. त्याशिवाय एक आपला ॲप्टिट्यूड असतो, तो लागतो. आणि इतकं सगळं केल्यानंतर मात्र आपण असं म्हणू शकू, की हा सक्सेसफुल होईलच परीक्षेत, सगळं असेल तर. पण जेव्हा आपण आध्यात्मिक ज्ञान घ्यायला जातो, तेव्हा मात्र सगळा प्रोग्रेस जो आपला होणार आहे, सगळी उन्नती होणार आहे, ती फक्त एक नाही तर 2 माणसांवर अवलंबून असते. ती म्हणजे काय, की जो तुमचा आध्यात्मिक गुरु आहे, त्याची कृपा झाली पाहिजे, नाहीतर कृष्णाची कृपा झाली पाहिजे. आता हा जो आध्यात्मिक गुरु आहे, त्याची कृपा कशी होईल? जेव्हा जो शिष्य आहे, तो अगदी नम्रपणाने आपल्याला जे काही माहित नाही किंवा आपल्या शंका आहेत, त्या नम्रपणे विचारेल आणि खूप सेवाभाव ठेवेल. अशा वेळेला गुरु खूप अगदी अंतरंगातून खुश होतो आणि असं झाल्यावर त्याची कृपा होते त्या शिष्यावर आणि जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते आपोआप त्याच्या हृदयामध्ये उदय पावतं. तर अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही गुरु शिष्य परंपरेत जेव्हा तुम्ही ज्ञान मिळवायला जाता, तेव्हा हे जे मटेरियल नॉलेज आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळे रूल्स आहेत ते इकडे लागू पडतात. आता तुम्हाला उदाहरणही सांगता येतील, की एखादा शिष्य अतिशय मूर्ख असतो, पण गुरु कृपेमुळे तो खूप महान संत होतो. तर तुम्हाला असं सांगता येईल का एखादं उदाहरण? कोणाचं? की एक शिष्य आहे. कोळी. हा बरोबर. ते पण छान आहे उदाहरण. तर अशा तऱ्हेने आणि तुम्ही जर रामदास स्वामींच्या कथा ऐकल्या असतील तर तिकडे एक कल्याण स्वामी म्हणून त्यांचे शिष्य असतात. तर ते सुद्धा असत त्यांची गुरुवर खूप भक्ती असते, खूप प्रेम करतात, खूप सेवा करतात. पण त्यांना ज्ञान मात्र इतकं काही नसतं. श्लोक पाठ नसतात, संस्कृत समजत नाही. पण असा सुद्धा भक्त जो असतो, असा सुद्धा शिष्य असतो, हा सुद्धा त्या पदाला पोचतो ज्या पदावर त्याचे गुरु आहेत, त्याच पदाला तो पोचू शकतो फक्त गुरु कृपेने. तर ही गोष्ट तुम्हाला माहित नसेल तर वाचा तुम्ही. तर अशा तऱ्हेने आपल्या इतिहासामध्ये सुद्धा उदाहरण आहे की गुरु कृपेने
आपल्याला असाध्य साध्य होऊ शकतं. तर आता म्हणून ही जी गुरु परंपरा आहे ही खूप महत्वाची आहे. त्या परंपरेतच आपण ज्ञान घेतलं पाहिजे. आणि सगळीकडे जर आता पद्मपुराण आहे, तिकडे त्यांनी अंबरीश महाराजांचं आलंय. तर तिकडे गौतम मुनी जे असतात ते अंबरीश महाराजांना सांगतात की तू श्रीमद भागवतम हा जो ग्रंथ आहे हा शुकदेव गोस्वामीच्या मुखातून तू ऐक. म्हणजे इकडे सुद्धा अशा ठिकाणी शिष्यांना सांगितलं जातं की जिकडे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे यांच्याच मुखातून तू गीता किंवा श्रीमद भागवतम हे ऐक. नाहीतर त्यांच्याकडनं आपण नाही ऐकलं तर जणू काय कानामध्ये आपण विष टाकतोय आणि हृदयात जे आपली भक्ती बीज आहे ते जे अगदी त्याला अंकुर फुटलेला आहे या विषाने लगेच ते मरण पावतं. म्हणून खूप महत्वाचं आहे की आपल्याला एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरु जो परंपरेत आहे त्याच्याकडूनच आपण हे ज्ञान घेतलं पाहिजे. मग कृष्ण अर्जुनाला त्याच्याबद्दल सांगतो की त्याचं जे शरीर आहे ते दिव्य आहे, त्याचा जन्म आणि त्याचे कर्म सुद्धा दिव्य आहेत. आणि मग जे कोण हे जाणून, बघा इकडे म्हटले हे सत्य जो जाणतो आणि मग तो कृष्ण कमल चरणांचा आश्रय घेतो, मग शेवटी त्याला कृष्णाची प्राप्ती होते. म्हणजे बघा ज्ञानाला किती महत्व दिलंय की तुम्ही समजून मग जप करा. तुम्ही कृष्ण कोण आहे हे पहिल्यांदा नीट समजून घ्या. आता हा श्लोक आहे पहिला मी वाचते. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान् अहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मुनि मनोरिक्ष्वाकवे अब्रवीत्. हरे कृष्णा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला आणि विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक मनूला केला आणि मनूने तो इक्ष्वाकूला केला. हरे कृष्णा. तर आता आपल्याला इकडे काय समजतं की ही जी गुरु शिष्य परंपरा इकडे दाखवली आहे की हे जे आत्मज्ञान आहे हे कृष्णानी प्रथम सूर्यदेवाला दिलं होतं. आता याच्यावरून आपल्याला काय समजतं, एक गोष्ट समजते की आता ज्याप्रमाणे पृथ्वी एक लोक आहे, भूलोक आपण म्हणतो, त्याप्रमाणे सूर्यदेव हा सूर्यलोकावर आहे. चंद्रलोक असतो, स्वर्ग असतो, महरलोक असतो, म्हणजे किती तरी लोक आहेत. प्रत्येक ग्रहावर हे जे वेद आहे, शास्त्र आहे, याचा अभ्यास केला जातो. प्रत्येक जण आत्मज्ञान मिळवून आपल्याला मोक्ष कसा मिळेल, कृष्णाची प्राप्ती कशी होईल याच्या पाठीमागे असतो. म्हणजे फक्त हे भूतलावर नाहीये, तर प्रत्येक लोकावर हा अभ्यास केला जातो. तर आता सूर्यदेव, कोणता सूर्यदेव? ज्याप्रमाणे आपल्या आता इंडियामधले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आहेत, पण ते काय फॉर एव्हर आहेत का? नाही. ते काही वर्ष राहतील, त्याच्यानंतर बीजेपीचीच सत्ता असेल आणि 20 वर्षांनी तर कोणीतरी दुसरा प्राईम मिनिस्टर होईल. त्याचप्रमाणे हे आत्ताचा जो सूर्यदेव ज्याला श्रीकृष्णानी हे आत्मज्ञान दिलं, हा जो सूर्यदेव आहे त्याचं नाव विवस्वान आहे. तर विवस्वानानी हे जे ज्ञान आहे ते आपल्या मुलाला
मनूला दिलं आणि मनूनी ते आपल्या मुलाला इक्ष्वाकू महाराज ज्यांच्या कुळामध्ये प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला त्याला दिलं. आता ब्रह्माचा एक दिवस, पुढे तुम्ही ही सगळी जी कॅल्क्युलेशन आहे ती 18 दिवसात तुम्ही बघितलेली आहे की ब्रह्माचा एक दिवस, एका दिवसात 14 मनू असतात. आणि इकडे हे विवस्वानाने जे ज्ञान कुठल्या मनूला दिलंय, 7वा मनू जो आहे त्याला दिलेला आहे. तो 7वा मनू कोण असतो, त्याचं नाव काय आहे, त्याचं नाव वैवस्व मनू आहे. आणि मनू म्हणजे कोण, की ज्यांनी या सर्व आपल्याला म्हणजे सर्व मानवांना जन्म दिलेला आहे. तो म्हणजे असं म्हणता येईल की मनू हा देखील एक प्रजापतीच आहे, ज्यांनी ही पूर्ण प्रजा निर्माण केली किंवा फादर ऑफ मॅनकाइंड. इकडे आपल्याला आणि एक गोष्ट समजते की चार्ल्स डार्विनची थिअरी होती ना की मानव हे कसे आले. पहिल्यांदा एप्स, चिंपॅन्झीज यांच्यापासून मानवांचा जन्म झाला, म्हणजे इव्हॉल्व्ह झाले. तर इकडे आपल्याला समजतं की असं अजिबात नाहीये. मनू जो आहे जे आहे ते जे फादर ऑफ मॅनकाइंड आहे त्यांनी ही सर्व प्रजा निर्माण केली. आता मनूला 10 मुलं होती. त्या 10 मुलांपैकी एक महाराज इक्ष्वाकू होते आणि या इक्ष्वाकू महाराजांनी हा भक्ती योग मनूपासून शिकून मग आपल्या राज्यामध्ये जे ऋषी होते, जे संत होते, त्या सर्वांना शिकवला. आणि अशा तऱ्हेने ही जी हे जे आत्मज्ञान आहे, आता इकडे त्यांनी म्हटलंय की हे जे ज्ञान अव्ययम असं म्हटलेलं आहे, म्हणजे हे जे ज्ञान आहे त्याचा कधीच नाश होत नाही. ते जे विवस्वान ला हे आत्मज्ञान दिलं होतं ते आजच्या सुद्धा कलियुगामध्ये तितकंच ऍप्लिकेबल आहे, जेव्हा ते त्या 5000 वर्षापूर्वी किंवा जेव्हा केव्हा ही सांगितली गेली होती 2 मिलियन इयर्स अगो, जे काय असेल तेव्हा सुद्धा ती ऍप्लिकेबल होती आणि आज सुद्धा ऍप्लिकेबल आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येतं हे जे ज्ञान आहे हे इम्पेरिशेबल आहे, त्याचा नाश कधीच होत नाही. आता पुढे बघूया. आता मी हे वाचते श्लोक नंबर 2. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकालेन महता योगो नष्ट परंतप. हरे कृष्णा. याप्रमाणे हे परम श्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आहे आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्याला यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्णा. तर आता काय झालं, हे जे ज्ञान आहे हे इक्ष्वाकू राजाने आपल्या संत ऋषींना दिलं. पण मग नंतर असं दिसलं की कदाचित ते जे संत ऋषी इतर राजे होते त्यांना योग्य असे शिष्य मिळाले नाही किंवा ते जे ज्ञान आहे त्याचा यथार्थ रूपामध्ये ते शिष्यांपर्यंत पोचलं नाही. त्याच्यामुळे हे काय झालं, काळाच्या ओघामध्ये हे ज्ञान लुप्त झालं. आता हे ज्ञान लुप्त झालं म्हणून कृष्णाने ही भगवद्गीता अर्जुनाला सांगितली. का सांगितली? आपल्या सर्वांच्या हितासाठी. आता इकडे
तुम्हाला माहितीये की कृष्णाने 4 परंपरा स्थापन केल्या. या 4 परंपरेमध्ये तुम्ही कोणाचीही गीता वाचा, तुम्हाला ज्ञान मिळेल. पण या परंपरेच्या बाहेर उगीच कोणी म्हटलं की मला संस्कृत उत्तम येतं, मी अनुवाद केलेला आहे गीतेचा, तर कोणाचीही गीता वाचू नये. श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलं, या 4 परंपरेमधली तुम्ही वाचू शकता. तर आता त्या 4 परंपरा कोणत्या? हेच ज्ञान कृष्णाने ब्रह्मदेवाला दिलं. आणि ही जी परंपरा आहे, ब्रह्मानी स्थापन केलेली परंपरा, याला गौड वैष्णव संप्रदाय असं म्हणतात. आणि आपण या परंपरेत आपण शिकतोय. या परंपरेतले, ब्रह्म परंपरेतले मुख्य जे गुरु होते, त्यांचं जे नाव आहे ते माधवाचार्य. मग हीच गीता किंवा हेच आत्मज्ञान कृष्णाने लक्ष्मी मातेला दिलं आणि श्री परंपरा स्थापन केली. या श्री परंपरेतले जे मुख्य आचार्य होते ते रामानुजाचार्य. हेच आत्मज्ञान शंकराला दिलं आणि रुद्र परंपरा स्थापन झाली. या रुद्र परंपरेतले मुख्य आचार्य विष्णू स्वामी होते. आणि हेच आत्मज्ञान 4 कुमारांना दिलं आणि यामधले मुख्य आचार्य निंबार्काचार्य होते. तर अशा तऱ्हेने हे जे ज्ञान आहे, याचा अखंड प्रवाह जो आहे तो झालेला आहे. कुठेही हा प्रवाह खंडित झाला नाही. म्हणून आपल्यापर्यंत हे ज्ञान श्रील प्रभुपादांनी यथार्थ रूपामध्ये दिलंय. आणि म्हणून ही भगवद्गीता ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर निश्चितच तुमच्या मनाचं रूपांतर होईल, तुमच्या आचरणामध्ये फरक जाणवेल. का? कारण हे ज्ञान यथार्थ आहे. आता भगवद्गीता शिकण्यासाठी किंवा आपल्याला आध्यात्मिक उन्नती करायची आहे, तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कुठली मटेरियल डिग्री पाहिजे असेल, त्यासाठी क्वालिफिकेशन्स वेगळे लागतात. तुम्हाला जिद्द लागते, तुम्हाला जरा तुमचा ऍप्टिट्यूड लागतो, आळस टाकावा लागतो, हार्डवर्क, सिन्सिअरिटी लागते. हे सगळं केल्यावर तुम्ही सांगू शकता की हा मुलगा आहे, याला चांगले मार्क मिळणारे, सफल होणारे तो. आणि असं पण इकडे आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते फक्त आपल्याला कृष्णाच्या कृपेने किंवा कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या कृपेने समजू शकतं. प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की हे जे ज्ञान आहे, आपल्याला स्वयं कष्टाने किंवा बाय अवर ओन पर्सनल एंडेवर तुम्ही कितीही वाचलं, कितीही प्रयत्न केले, स्वप्रयत्नाने तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही. तुम्हाला कृपा लागते. आणि भगवद्गीता ही आपण कोणाकडून समजून घेतली पाहिजे? की ज्याच्यावर कृष्ण कृपा झालीये, म्हणजे जो कृष्णाचा शुद्ध भक्त आहे, अशा एखाद्या गुरूंकडे जाऊन आपण ती गीता समजून घेतली पाहिजे. आणि हेच एक क्वालिफिकेशन आहे. आता अर्जुनाचं सुद्धा काय क्वालिफिकेशन आहे ते आपण ऐकूया. पण एक लक्षात ठेवायला पाहिजे की इकडे जोर कशावर दिलाय? कृष्ण कृपा किंवा गुरु कृपा याच्यावर जोर दिलेला आहे. कारण हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे, हे कृपेशिवाय आपल्याला मिळू शकत नाही. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की परंपरेमध्ये आपण शिकलं पाहिजे आणि जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहे
त्यांच्याकडून हे ज्ञान घेतलं पाहिजे. आता हे सगळं कॅल्क्युलेशन आहे हे तुम्हाला माहिती आहे की आपण आता कलियुगात आहोत, जिकडे 4,32,000 वर्ष आहेत. कलियुगाचा दुप्पट काळ द्वापार युगात असतो. कलियुगाचा तिप्पट काळ म्हणजे त्रेतायुग आणि चौपट काळ म्हणजे सतयुग. हे जे 4 ही युग आहेत ती सर्व मिळून एक दिव्य युग होतं. ते एक दिव्य युग म्हणजे या 4 युगांचे तुम्ही ऍडिशन केली की 4.32 मिलियन इयर्स इतकं होतं. आणि मग ही जी दिव्य युग आहे अशी जर तुम्ही 71 दिव्य युग घेतली तर ते एक मनवंतर होतं. एक मनवंतर म्हणजे एक मनू इतके वर्ष राज्य करतो. किती? 306.72 मिलियन इयर्स. बरं, आता ही जी हे जे एक मनवंतर आहे अशी 14 मनवंतर जी आहे ती ब्रह्मदेवाचा एक दिवस होता आणि 14 तितकीच मनवंतर एक रात्र होता. म्हणजे ब्रह्माचा एक दिवस म्हणजे 14 मनवंतर अधिक 15 संध्या. संध्या म्हणजे काय? पार्शियल डिवास्टेशन किंवा आंशिक विनाश असंही म्हणता येईल. म्हणजे सगळी सृष्टी ब्रह्माची रात्र झाल्यावर ब्रह्मामध्ये लीन होते आणि ब्रह्माचा दिवस उजाडल्यावर परत जशी आहे तशीच ती सृष्टी निर्माण होते. तर असा ब्रह्माचा एक दिवस आहे आणि रात्र पण इतकीच आहे 4.32 बिलियन इयर्स. तर हे जे आहे हे वैदिक मॅथ्स आहे आणि त्याच्यावरून त्यांनी हे काढलेलं आहे की ब्रह्माचं वय किती आहे आणि त्याचं लाईफ आतापर्यंत किती आहे. तर ब्रह्म हा 100 वर्ष जगतो. आता ब्रह्माची 50 वर्ष झाली आहेत म्हणजे किती? 155.52 ट्रिलियन इयर्स. हे पण त्यांनी कसं कॅल्क्युलेशन केलंय? तर किती आता आपण कलियुगात आहोत. आता किती मनवंतर झाली आहेत? 6 मनवंतर झाली आहेत. म्हणजे इतकी मिलियन इयर्स. मग आता 27 सायकल्स झालेली आहेत 4 युगांची. म्हणजे हे पण केलं की 116.64 मिलियन इयर्स झाले. सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग किती काळ गेलेला आहे? कलियुगातला किती काळ गेलेला आहे? मग हे सर्व त्यांनी याची बेरीज केल्यावर त्यांच्या लक्षात आलेलं आहे की इतकी वर्ष गेलेली आहेत. म्हणजे ब्रह्मदेवाची 50 वर्ष गेलेली आहे. तर अशा तऱ्हेने त्यांनी हे गणित मांडलेलं आहे. मग आता गीता ही कधी बोलली गेली आणि पृथ्वीवर ही कधी आली? तर हे पण त्यांनी हे मांडलेलं आहे गणित. आणि 120 मिलियन इयर्स इतकं म्हणजे 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही विवस्वानाला बोलली गेली. आणि ती पृथ्वीवर कधी आली? इक्ष्वाकू राजा म्हणजे हा राजा त्रेता युगामध्ये होता. तर मग त्यांनी ते कॅल्क्युलेशन केलेलं आहे की 2 मिलियन इयर्स अगो ही गीता पृथ्वीवर आली आहे. आणि त्यांनी हे सगळं जे आता मी तुम्हाला सांगितलं कॅल्क्युलेशन हे कुठून त्यांनी काढलेलं आहे? महाभारताचा शांती पर्व इकडनं त्यांनी हे सगळं घेतलेलं आहे. आणि मग त्यांनी दिलंय की ब्रह्माचा एक दिवस म्हणजे पृथ्वीवरची किती वर्ष, एक तास म्हणजे किती वर्ष, एक मिनिट
म्हणजे किती वर्ष, आणि ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्ष झाली पृथ्वीवरची. आता 4.3 मी वाचते. स एवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हि एतत् उत्तमम्. हरे कृष्ण. भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्ण ही भगवद्गीता का सांगतोय, कारण अर्जुनाचं क्वालिफिकेशन काय आहे, तो मित्र तर आहेच, अगदी प्रिय सखा आहे, भक्तही आहे, आणि त्यांनी मानलेलं आहे की कृष्ण कोण आहे, कृष्ण हा भगवान आहे, हे त्यांनी मानलेलं आहे, तो सुप्रीम कंट्रोलर आहे, हे अर्जुनाचं क्वालिफिकेशन झालं, आणि म्हणून त्याला ते आत्मज्ञान दिलं गेलं. मग आपल्याला सुद्धा हे लागू पडतं. आता हे जे अर्जुनाचं क्वालिफिकेशन आहे त्याच्यावर शिल प्रभुपादांनी 2.6 पल्लवी माताजी जरा हे करता का, माझ्या भगवद्गीतेमध्ये पेज 60 आहे मराठी. ओके ओके माता. 2.6 हा मी सांगते कुठपासून वाचायचं. येस माताजी. 2.6. आता पहिल्या 8 लाईन सोडा किंवा 8वी लाईन बघा, त्यामध्ये दिलंय, तो भगवंताचा केवळ महान भक्तच नव्हता, तर तो अत्यंत ज्ञानी होता. हा हो माताजी आहे. हा तिथपासून वाचा शेवटपर्यंत. ओके माताजी. तो भगवंतांचा केवळ महान भक्तच नव्हता, तर तो अत्यंत ज्ञानी होता आणि त्याचा आपल्या मनावर व इंद्रियांवर पूर्ण संयम होता. राजघराण्यात जन्मला असूनही त्याची भिक्षा मागून जीवन कंठण्याची इच्छा म्हणजे अनासक्तीचे आणखीन एक लक्षण होय. हे सर्व गुण आणि भगवान श्रीकृष्ण त्याचे आध्यात्मिक गुरु यांच्या आज्ञेवरील त्याचा विश्वास दर्शवतो की तो खऱ्या अर्थाने सद्गुणी होता. यावरून सिद्ध होते की अर्जुन हा मोक्ष प्राप्तीला सर्वतः योग्य होता. जोपर्यंत इंद्रिय निग्रह करता येत नाहीत तोपर्यंत उच्चतम अशा ज्ञान अवस्थेची प्राप्ती होण्याची शक्यता नाही, आणि ज्ञान व भक्तीशिवाय मोक्ष प्राप्तीची शक्यता नाही. भौतिक संबंधाविषयी अर्जुनाला पुरेपूर जाण होती, परंतु त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने हे सर्व आध्यात्मिक गुण विशेष त्याच्याकडे होते. हरे कृष्ण. हा हे 2.6 मध्ये अगदी क्लिअरली शिल प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की अर्जुन पूर्ण तो त्यांनी इंद्रियांवर जणू काही विजय मिळवलेला होता. तो कृष्णाचा भक्त होता आणि भौतिकाशी त्याला काही नव्हतं, म्हणजे मला राज्य मिळो, मला मिळू दे नको, नाही, त्याचं लक्ष नव्हतं काही तिकडे, मला पैसा पाहिजे, संपत्ती पाहिजे. तो एवढा राजपुत्र असून सुद्धा भिक्षा मागून तो जीवन जगू शकत होता, म्हणजे इथपर्यंत त्याची तयारी होती. तर असा जो असतो ज्याचा पूर्ण विश्वास कृष्णावर असतो, तोच आत्मज्ञानासाठी क्वालिफाईड असतो किंवा त्याची पात्रता असते. आता 4.4 अर्जुन उवाच. श्लोक वाचता? वाचू का मी? वाचा वाचा. अर्जुन उवाच
अपरं भवतो जन्म परैजन्म विवस्वतः कथेमे तद्विजानीयां तमादौ प्रोक्तवानिति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ऐकू आलं ना माताजी? हो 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 माताजी, क्लिअर. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला. हे मी कसे जाणावे? हरे कृष्ण. तर आता विवस्वान हा सूर्यदेव आहे आणि कृष्ण तर म्हणतोय की अर्जुन म्हणतो, कृष्णा तू माझ्या समोर उभं आहेस, मग मी हे कसं मानू की सूर्यदेवाला तू हे सांगितलंयस? सूर्यदेव तर किती लाखो करोडो वर्षांपूर्वींचा असेल आणि तू माझ्या समोर उभा आहेस. तर आता अर्जुन हा प्रश्न का विचारतो की हे मी कसं मानू? कारण आता जे कोण हे भगवद्गीता ऐकताय, तर त्यांचं जे मिसअंडरस्टँडिंग आहे कृष्णाबद्दल, ते दूर सरावं म्हणून हा प्रश्न अर्जुन कृष्णाला विचारतोय. खरं म्हटलं तर अर्जुन हा कृष्णाचा भक्त आहे. कृष्णानेच सांगितलं, तू माझा प्रिय सखा आहेस आणि भक्त आहे, म्हणून मी तुला सांगतो. तरी पण भक्ताला असा डाऊट येईल का त्याच्या मनामध्ये की तेव्हा तू सूर्यदेवाला सांगितलं पण आता तू माझ्यासमोर उभं आहे? नाही, त्याला पूर्ण कृष्णाची केपेबिलिटी माहिती आहे. कृष्ण काहीही करू शकतो. पण इतर जनांसाठी तो हा प्रश्न विचारतोय कारण काही भक्त दोन प्रकार, जी माणसं असतात ती दोन प्रकारची असतात. एक म्हणजे भक्त असतात आणि दुसरे म्हणजे अभक्त असतात. आता जे अभक्त आहेत त्यांना इकडे असुर म्हटलेलं आहे आणि हे जे भक्त आहेत ते त्यांचा कृष्णावर विश्वास ठेवतो, ते असा प्रश्न कधीच करणार नाही. परंतु जे असुर आहेत ते मात्र कसे असतात, विचित्र असतात. ते कृष्णाला काय म्हणतात की हा माणूस सामान्य आहे आणि नेहमी ते कृष्णाला आपल्या दृष्टिकोनातून जाणत असतात. भक्त कसे असतात, त्यांचा स्वतःचा दृष्टिकोन नसतो. कृष्णाने दिलेलं वचन, कृष्णाने बोललेली वाणी याच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. तर हे जे असुर असतात त्यांच्या मधले जे असे काही काही गोष्टी भरलेल्या असतात की कृष्ण सामान्य आहे, कृष्ण आपल्यासारखाच एक आहे, हे दूर होण्यासाठी अर्जुन हा प्रश्न विचारतो आणि कृष्ण त्याला उत्तर देताना त्याच्याबद्दल, त्याचा जन्म कसा झाला, त्याची कर्म कशी आहेत, हे सगळं दिव्य आहे हे असुरांना समजल्यावर तरी ते एक्सेप्ट करतील की कृष्ण हा खरंच सुप्रीम आहे. म्हणून हा प्रश्न अर्जुनाने विचारलेला आहे. आता आपण पुढे बघूया आणि कृष्ण आता बोलतो विथ अथॉरिटी. आता श्लोक वाचता का माताजी? हो माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवानुवाच बहुमे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन त्यान्नहं वेद सर्वाणि न त्वं वेद परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेक अनेक जन्म होऊन गेले आहेत हे परंतप, मी ते सर्व जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की अर्जुना, तुझे आणि माझे अनेक जन्म झालेले आहेत,
मला सर्व आठवतात. का मला आठवतात? कारण माझं शरीर, माझं स्वरूप हे बदललेलंच नाहीये. पण तू अनेक जन्म झालेले तुझे, दर खेपेला तुझं शरीर बदललेलं आहे. त्यामुळे तुझ्या लक्षात काही नाही. आणि आता बघा भक्त, आता अर्जुन, कृष्णच स्वतः सांगतो, तू माझा प्रिय सखा आहेस, तू माझा भक्त आहेस. तर भक्त हे मुक्तच असतात. हे कृष्णाबरोबरच असतात. आता तरी देखील हा फरक कसा आहे, की कृष्णाला सगळं आठवतं आणि एखादा भक्त मुक्त आहे, तरीही त्याला आठवत नाही. हे काय? हे श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये खूप चांगलं सांगितलेलं आहे. पल्लवी माताजी, पेज नंबर 162. हा 162 हा, आहे. हेच ना आता माताजी? इथपासून ना? मी तुम्हाला सांगते, ते 2 श्लोक लिहिले. मग त्याच्यानंतर ते वेदांमध्ये सांगण्यात आले, की तो पॅरेग्राफ मध्ये 5-6 लाईन खाली जा आणि इथपासून वाचा. अर्जुनासारखे भक्त हे भगवंताचे नित्य पार्षद असतात. ओके माताजी. शील प्रभुपाद की जय. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारा अर्जुनासारखे भक्त हे भगवंतांचे नित्य पार्षद असतात आणि जेव्हा भगवंत अवतार धारण करतात तेव्हा त्यांची विविध प्रकारे सेवा करण्यास त्यांचे पार्षदही अवतरित होतात. अशा पार्षदांपैकीच अर्जुन हा एक पार्षद आहे. आणि या श्लोकावरून कळून येते की काही लाख वर्षापूर्वी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेव विवस्वानाला भगवद्गीता सांगितली होती तेव्हा अर्जुनही निरनिराळ्या रूपामध्ये उपस्थित होता. पण भगवंत आणि अर्जुनामधील भेद हाच आहे की भगवंतांना त्या घटनेचे स्मरण होते तर अर्जुनाला ती घटना स्मरण नव्हती. अंश रूप जीव आणि भगवंत यांच्यामध्ये हाच भेद आहे. अर्जुनाला जरी या ठिकाणी शत्रू दमन करणारा आदिशक्तिशाली वीर किंवा परंतप म्हणून संबोधण्यात आले आहे तरी तो आपल्या पूर्वजन्मात घडलेल्या गोष्टी पुन्हा आठवू शकत नाही. म्हणून भौतिक दृष्ट्या जीव कितीही श्रेष्ठ असला तरी तो भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. तो भगवंतांचा नित्य पार्षद असतो. तो निश्चितच मुक्त जीव असतो पण तरीही तो भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. ब्रह्मसंहितेमध्ये भगवंतांचे अच्युत म्हणून वर्णन करण्यात आले आहे. अर्थात भगवंत जरी भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असले तरी त्यांना स्वतःचे काहीच विस्मरण होत नाही. म्हणून जीव अर्जुनाप्रमाणे मुक्त असला तरी तो सर्व दृष्टीने भगवंताशी कधीच सामना करू शकत नाही. अर्जुन जरी कधीच समान होऊ शकत नाही. सॉरी, भगवंतांशी कधीच समान होऊ शकत नाही. अर्जुन जरी भगवंतांचा भक्त असला तरी त्याला कधी कधी भगवंतांच्या स्वरूपाचे विस्मरण होते. पण भगवंतांच्या दैविक रूपेने भक्त तात्काळ त्याच्या अच्युत स्वरूपाला जाणू शकतो. अभक्त किंवा असुर भगवंतांचे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. त्यामुळेच गीतेतील या वर्णनाने आकलन आसुरी बुद्धीच्या लोकांना होऊ शकत नाही. अर्जुन आणि श्रीकृष्ण दोघांचेही स्वरूप शाश्वत असले तरी श्रीकृष्णांना लाखो वर्षापूर्वी आपण केलेल्या क्रियांचे स्मरण होते तर अर्जुनाला आपल्या क्रियांचे स्मरण नव्हते. या ठिकाणी आपण हे जाणू शकतो की जीवाने आपले शरीर बदलल्यामुळे त्याला सर्व गोष्टींचे विस्मरण होते. पण भगवंत आपले सच्चिदानंद शरीर बदलत नसल्यामुळे ते सर्व गोष्टी आठवू शकत होते. ते बरं, अद्वैत हरे आहे. कृष्णा. हरे हा, कृष्ण माताजी. इकडे आपल्याला काय समजतं की आपण आपलं शरीर एकसारखं बदलत असतो. बघा, ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे पृथ्वीवरची 1,00,000 वर्ष. 1,00,000 वर्षामध्ये आपण कितीदा शरीर बदलत असू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण भक्त जरी असलो, जसा अर्जुन हा कृष्णांचा नित्य पार्षद आहे, तो मुक्त आहे, तोही शाश्वत आहे. पण तरी एक फरक जीवात्मा आणि परमात्मामध्ये आहे. आपण अणु आहोत आणि परमात्मा विभू आहे. अणुची आणि विभूची कंपॅरिझन सुद्धा होऊ शकत नाही. म्हणून आपण
आपली जी स्मरणशक्ती आहे ती कशी आहे की आपण विसरतो, पण जे भक्त असतात भगवंताच्या दैवी कृपेने परत ते कृष्णाच्या अच्युत स्वरूपाला जाणू शकतात. ही भगवंताची कृपा आहे की भक्ताचं विस्मरण झालं तरी कृष्ण त्यांना परत स्मरण देतो, ज्याने ते ओळखू शकतात की कृष्ण कोण आहे म्हणून. तर आपण कसे असतो, आपण अणू असतो आणि कृष्ण कसा असतो, कृष्ण विभू असतो. त्याच्यामुळे हा फरक असल्यामुळे जरी एखादा शुद्ध भक्त असेल तरी तो त्याची बरोबरी कृष्णाबरोबर कधीच करू शकत नाही. एक मिनिट. हा 4.6 श्लोक वाचता का हो माताजी? हो वाचते माताजी. हरे कृष्ण माताजी. अजोपि व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य स्वरूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. तर आता इकडे आपण म्हणतो खरं म्हणजे जन्माष्टमी वगैरे, पण हे चुकीचं आहे. कृष्ण आपल्याला इकडे समजतं की तो अजन्मा आहे. त्याचं शरीर कसं आहे, त्याच्या शरीराचा कधीच नाश होत नाही. तर कृष्णाने सांगितलंय तो अवतरतो आणि पुढे त्यांनी कारण सांगितलंय की तो का अवतरतो. तर तो अवतरतो. इकडे स्लाइड मध्ये बघा तुम्हाला दिसतंय देवकी आणि वसुदेव यांनी अनेक हजारो वर्ष तप केला होता आणि जेव्हा कृष्ण त्यांच्या पुढे आला तेव्हा त्यांनी वर मागितला की आम्हाला तुझ्यासारखाच पुत्र होऊ दे. तेव्हा कृष्ण म्हणाला, अरे माझ्यासारखा दुसरा कोणीच नाहीये, मीच तुमच्या उदरी जन्म घेतो. तर अशा तऱ्हेने कृष्णाचा जन्म झाला. आपला जन्म का होतो, आपण फोर्स्ड टू अपिअर ऑन द अर्थ. फोर्स्ड का, कारण आपण काही पाप कर्म केली असतात, त्याची शिक्षा भोगावी लागते. काही पुण्यकर्मही केली असतात, त्याचं सुद्धा फळ आपल्याला घ्यायचं असतं. मग चांगलं आणि वाईट कर्माचं फळ भोगण्यासाठी आपल्याला जन्म घ्यावा लागतो आणि आपल्याला चॉईस नसतो की आपण आपले आई वडील निवडू शकू, असा चॉईस आपल्याला नसतं. आपण फोर्स टू अपिअर. पण कृष्ण कसा आहे, कृष्णावर कोणाचाही फोर्स नसतो. आपल्या भक्तांच्या आनंदासाठी केवळ तो अवतरतो, त्याच्यावर कुठलाही फोर्स नसतो आणि तो चूज करतो. म्हणजे तो त्याचे भक्त की आता हो, हे देवकी आणि वसुदेव हे माझे माता पिता होतील. तर अशा तऱ्हेने कृष्णाचा जेव्हा जन्म होतो, जन्म म्हणजे तो प्रथम वसुदेवाच्या मनामध्ये स्थित होतो, त्याच्यानंतर तिकडनं तो देवकीच्या मनामध्ये जातो आणि मग देवकीच्या हृदयामध्ये स्थित होतो आणि मग हृदयातून तो प्रकट होतो. त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये कृष्ण प्रकट होतो आणि मग वसुदेव आणि देवकीच्या विनंतीवर तो बाळ रूप धारण करतो आणि मग आकाशवाणी होते आणि वसुदेव याला गोकुळात घेऊन जातो. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की कृष्ण हा अजन्म आहे, त्याच्यावर कोणाचाही फोर्स नसतो. पण आपला जो जन्म असतो तो वी आर फोर्स टू अपिअर आणि कृष्णाचे आपलं शरीर कसं असतं,
बघा, लहान बाळाचं शरीर बघितलं, त्याचे हात गाल किती कोमल असतात आणि मग हळूहळू मोठे झाल्यानंतर कसे होतात, मग म्हातारपणी सुरकुत्या येतात, केस पिकतात. तर अशा तऱ्हेने शेवटी आपलं शरीर जे असतं त्याचा नाश होतो. पण कृष्णाचे शरीर कसे असते, त्याचे अविनाशी असते. आणि आपल्याला दिसतं कसं, की कृष्ण बाल्य अवस्थेतून कौमार्य अवस्थेत जात आहे, कौमार्य अवस्थेतून तारुण्य अवस्थेमध्ये चाललेला आहे. आणि आश्चर्य म्हणजे तरुण अवस्थेत पुढे कृष्णाची वाढ कधीच होत नाही. बघा, कुरुक्षेत्राच्या वेळी कृष्ण हा आजोबा होता, त्याला खूप खूप नातवंडे होती, पण तरीही तो कसा होता, तो जणू काही एक 20 वर्षाचा मुलगा आहे असाच दिसत होता. तर हे का आहे, कारण कृष्णाचं शरीर दिव्य आहे. आपल्याला मात्र आपल्या याच्यात उलट सगळं दिसून येतं. तर सूर्य, आता ज्याप्रमाणे शिला प्रभुपादांनी छान उदाहरण दिलेलं आहे, की कृष्ण हा अवतरतो. आपण म्हणतो की कृष्ण अमक्या अमक्या वेळेला आला आणि मग परत गोलोक वृंदावन धामामध्ये गेला. वास्तविकपणे कृष्णाचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय आणि सूर्याचा अस्त जसा होतो त्याप्रमाणे आहे. सूर्य जेव्हा दृष्टीआड होतो तेव्हा आपल्याला काय वाटतं, की सूर्यास्त झाला, आणि सूर्य डोळ्यासमोर जेव्हा येतो तेव्हा आपल्याला वाटतं की सूर्य उगवला किंवा उदय झाला. वास्तविक काय आहे, सूर्य नेहमी एकाच ठिकाणी स्थित असतो. पण आपली इंद्रिये कशी असतात, अपूर्ण इंद्रिये असतात. त्यामुळे आपल्याला आपण ती कल्पना आपल्या मनामध्ये असते की सूर्याचा उदय झाला, सूर्याचा अस्त झाला. अगदी त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्या कारणाने हे सिद्ध होते की कृष्ण त्यांच्या अंतरंगा शक्तीमुळे सच्चिदानंद आहे आणि या भौतिक प्रकृतीचा त्यांच्यावर काहीही प्रभाव पडत नाही. तर हे आपल्याला समजतं की कृष्ण अवतरतो. कृष्णाचा जन्म कधीच होत नाही, तो नेहमी त्याच्या मूळ स्वरूपामध्ये अवतरतो. आता ज्याप्रमाणे सूर्याचं कसं असं शेड्यूल, त्या शेड्यूलवर सूर्योदय होतो, त्या शेड्यूलवर अस्त होतं, अगदी फिक्स्ड असतं ना ते. त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा प्रत्येक युगामध्ये येतो, त्याच्या मूळ स्वरूपातच येतो. त्याचं टाइम टेबल कधी बदलत नाही. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलंय की प्रत्येक युगामध्ये मी येतो, तर ते प्रत्येक युगामध्ये कृष्ण अवतरतो. इकडे आता त्यांनी दाखवलंय कृष्णाचं शरीर कसं आहे, त्याचं शरीर दिव्य आहे. आणि आपलं कसं आहे, कृष्ण शाश्वत आहे, आपण अशाश्वत आहोत. बघा, आपलं जे आहे शरीर 3 लेयर्स आहेत. म्हणजे आपला आत्मा, आत्म्याच्या वर आपलं सूक्ष्म शरीर जे मन बुद्धी अहंकाराचं बनलेलं आहे, आणि याच्यावर आपलं स्थूल शरीर आपण जे आरशात बघतो पंचमहाभूतांचं बनलेला आहे ते. मग कृष्ण ह्या मायेला नियंत्रित करतो आणि माया जी आहे ती आपल्याला नियंत्रित करते. तर हा फरक आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये आहे. तर इकडे त्यांनी मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण कसा आहे, त्याला स्मरणशक्ती आहे की त्यांनी तो कधी अवतरला, तेव्हा त्याच्याबरोबर
कोणकोणते भक्त होते, पण जे भक्त असतात त्यांची स्मरणशक्ती कशी असते ते लगेच विसरतात. या एका जन्मापुरतच जर मी तुम्हाला विचारलं एका आठवड्यापूर्वी तुम्ही आता किती वाजले की तुम्ही 4:30ला किंवा 4ला काय करत होता, तर या जन्माचंच तुम्ही सांगू शकणार नाही. तर आपली कशी असते स्मरणशक्ती, आपली जणू काय अणू असते आणि कृष्णाची स्मरणशक्ती म्हणजे विभू. आपण जरी कृष्णाचे भक्त असलो, जरी मुक्ती मिळाली असेल, तरी आपण त्याची बरोबरी करू शकत नाही. हां, आणि कृष्णाचं शरीर आहे ते कसं आहे, त्याचा नाश कधीच होत नाही आणि आपलं कसं शरीर आहे त्याचा नाश होतो, म्हणून आपल्याला विस्मरण होतं. पण कृष्णाचं स्वरूप कसं आहे, अव्ययम आहे, त्याच्यामुळे त्याच्या सगळं स्मरणामध्ये राहतं. मी सांगितलं तुम्हाला कृष्णाला पृथ्वीवर यायचं कारण म्हणजे काय, त्याला काय आपल्यासारखं कर्मबंधनात तो अडकलेला नसतो. आपल्या स्वेच्छेने, आपल्या इच्छेने तो येतो भक्तांना आनंद देण्यासाठी. आणि आपण काय येतो, आपलं अकाउंट असतं, काही पुण्यकर्म केलेली असतात त्याचं फळ भोगा, काही पाप कर्म केलेली असतात, तर त्याचं आपल्याला देणं असतं. त्याच्यामुळे आपण फोर्स्ड असतो, फोर्स टू अपियर बाय कर्मा. कृष्णाचं शरीर कसं असतं, दिव्य असतं आणि आपलं शरीर कसं असतं, पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. कृष्णाचं शरीर आणि कृष्णाचा आत्मा याच्यामध्ये काही फरक नसतो, पण आपल्या इकडे आपला जो आत्मा असतो आणि आपलं शरीर असतं त्याच्यामध्ये फरक असतो. आता इकडे आपण ऐकूया की कृष्ण का अवतरतो. माताजी वाचता का 4.7? हो वाचते. हरे कृष्ण माताजी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. तर हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना, महाभारतचं हे घोषवाक्य आहे की कृष्ण का अवतरतो. तर इकडे त्यांनी सांगितलंय जेव्हा जेव्हा अधर्म पसरतो तेव्हा धर्माची स्थापना करण्यासाठी तो अवतरतो. तर आता इकडे तुम्हाला दिसतंय की आकाशवाणी होते आणि कंसाला समजतं की देवकी आणि वसुदेव यांचा 8वा पुत्र मला ठार मारणार आहे. तेव्हा तो काय करतो की आपल्या बहिणीलाच तो मारायचा प्रयत्न करतो. तर असा अधर्म जेव्हा पसरतो, भाऊ बहिणीला मारत आहे, तेव्हा कृष्ण काय करतो, असा अधर्म पसरायला लागल्यावर धर्माची स्थापना करण्यासाठी कृष्ण अवतरतो. आता इकडे सृजामी शिल प्रभुपादांनी सांगितला हा शब्द जो आहे, आता सृजामीचा अर्थ काय आहे. सृजामी म्हणजे क्रिएशन. पण इकडे शिल प्रभुपादांनी सांगितलंय की इकडे या शब्दाचा अर्थ म्हणजे काय आहे. आता कृष्ण अजन्मा आहे, कृष्णाचं काही क्रिएशन होत नाही. पण इकडे त्यांनी काय म्हटलंय की सृजामी म्हणजे अपिअरन्स, म्हणजे कृष्ण अवतरतो असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे मूळ जर संस्कृत अर्थ बघितला तर तो मूळ अर्थ वेगळा आहे.
जरा मी बघते इकडे काय अर्थ दिलाय या पुस्तकामध्ये. 7 सृजामी म्हणजे प्रकटणे. तर इकडे सृजामीचा संस्कृत अर्थ वेगळा आहे, पण इकडे अर्थ त्याचा होतो की कृष्ण अवतरतो, हा त्याचा अर्थ आहे. आता आपण पुढे बघूया. कृष्ण का अवतरतो? माताजी वाचा. हो. हरे कृष्ण माताजी. जन्म कोणतं? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्णाने सांगितलं की धर्माची स्थापना करण्यासाठी आणि साधूंचं रक्षण करण्यासाठी मी अवतरतो. आता श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की कृष्ण अवतरतो की त्याचे जे भक्त आहे त्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी. पण श्लोक नंबर 26 14वा अध्याय 14.26 याच्यामध्ये क्लिअरली सांगितलंय की भक्त जो आहे तो मुक्त असतो. तो मुक्त असतो. भक्त जो आहे तो 3 गुणांच्या पलीकडे असतो. तर मग जो मुक्त आहे अशासाठी कृष्णाला का यावं लागतं हा प्रश्न पडतो. की तो भक्त आहे ना, मग तो मुक्तच आहे. त्याला काही इकडे तो 3 गुणांच्या अतीत आहे आणि त्याचं कोणी काही वाईट करू शकणार नाही. कृष्णाचा भक्त म्हटल्यानंतर तो कृष्णाच्या संरक्षणाखाली आहेच. मग आणि यांचा उद्धार काय आहे? तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आणि श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की जे कृष्णाचे भक्त असतात त्यांना खूप इच्छा असते की मला कृष्णाला भेटायचंय, मला कृष्णाला पर्सनली, मला कृष्णाचं रूप बघायचंय, मला कृष्णाबरोबर खेळायचंय, मला कृष्णाबरोबर गप्पा मारायच्या आहे. आणि कृष्णाबरोबर त्यांचा वियोग झाला असतो. वियोग झाल्यामुळे त्यांच्या मनामध्ये अतिशय दुःख असतं आणि हे जे दुःख आहे हे दुःख कमी करण्यासाठी त्यांच्या मनामध्ये एकच असं, मला कृष्ण कधी भेटेल, मला कृष्ण कधी दिसेल, असं असल्यामुळे कृष्ण काय करतो, या भक्तांचा क्लेश मिटवण्यासाठी तो स्वतः अवतरतो त्याच्या मूळ रूपामध्ये. म्हणजे श्याम सुंदर रूप, एका हातात बासरी, डोक्यावर मुकुट, डोक्यावर मुकुटावर मोराचं पीस. तर अशा त्याच्या मूळ रूपामध्ये जेव्हा तो अवतरतो तेव्हा त्याचे जे भक्त असतात त्यांना खूप आनंद होतो आणि हा आनंद त्यांना मिळावा म्हणून कृष्ण अवतरतो. तर इकडे असं श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की हे जे आहे हे वरवरचं कारण आहे, पण त्याचं खरं कारण काय आहे की त्याच्या शुद्ध भक्त जे आहेत, शुद्ध भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी, त्यांचे क्लेश दूर करण्यासाठी किंवा त्यांचा उद्धार करण्यासाठी कृष्ण अवतरतो. आणि शुद्ध भक्त हे मी आत्ताच सांगितलं 3 गुणांच्या अतीत असतात. मग त्यांना कुठलं दुःख आहे, त्यांचे कुठले क्लेश आहेत? त्यांना एकच दुःख आणि एकच क्लेश असतो, कारण कृष्णापासून ते वियोगात असतात
आणि कृष्ण मला कधी भेटेल. ज्याप्रमाणे आई जर कामावर गेली आणि तिचा लहान मूल घरी असेल, तर ते जे लहान मूल आहे ते त्याला असं नेहमी वाटतं माझी आई घरी कधी येईल, आई घरी कधी येईल. आणि कितीही कोणीही नातेवाईक आले तरी ते खुश होत नाही. पण आई स्वतः जेव्हा ऑफिसमधून आल्यावर त्या मुलाला केवढा आनंद होतो. अगदी तसाच या भक्तांना आनंद होतो. म्हणून इकडे म्हटलेलं आहे, की जे साधू लोक आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी आणि मग धर्मस्थापना करण्यासाठी मी अवतरतो. हरे कृष्ण माताजी. हो, हरे कृष्ण माताजी. जन्म कर्म च मे दिव्यम एवयो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नेति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्यालाच समजतं की जेव्हा आपण कृष्णाला तत्वतः जाणतो, त्याची कर्म कशी दिव्य आहे, त्याचा जन्म कसा दिव्य आहे, तेव्हा मात्र आपण पुनर्जन्म घेत नाही. तत्वतः आपण तत्वतः म्हणजे इन टोटॅलिटी, इन प्रिन्सिपल आपण जाणत नाही. आपण या शब्दांचा अर्थ जाणतो. ज्या दिवशी तत्वतः आपण कृष्णाला जाणू त्या दिवशी असा एकही क्षण जाणार नाही की जेव्हा आपण त्याचं नाम घेत नाहीये, तेव्हा एक क्षण सुद्धा आपण विस्मरणात राहणार नाही. तर अशा तऱ्हेने तत्वतः जेव्हा आपण जाणतो तेव्हा आपण मुक्त होतो. आणि आता मुक्त झाल्यानंतर भक्त या भौतिकातून मुक्त जेव्हा होतो तेव्हा मग पुढची स्टेप काय आहे, पुढे काय मिळतं, आता ते आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. 4.10. हरे कृष्ण. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गत काळातील अनेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि याप्रमाणे या त्या सर्वांना माझ्या विषयीच्या दिव्य प्रेमाची प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला एक समजतं, जे इम्पर्सनलिस्ट असतात म्हणजे मायावादी, जे कृष्णाचा जो पर्सनल फॉर्म आहे, श्याम सुंदर रूप, 2 हात आहेत, हातात बासरी आहे, याच्यावर ज्यांचा विश्वास नसतो ते काय म्हणतात की नाही असं काही नाहीये. ते काय करतात, जे सगळे जीवात्मा असतात त्यांची तुलना एका सागरामध्ये जे पाण्याचे बुडबुडे आहेत त्याच्याशी त्यांची तुलना करतात आणि म्हणतात हे जे पाण्याचे बुडबुडे आहेत हे सागरामध्येच विलीन होतात. तर ते कृष्णाच्या इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी किंवा त्याच्या पर्सनॅलिटीवर त्यांचा विश्वास नसतो. आणि अशी जी लोक असतात हे खूप मटेरियली अटॅच्ड असतात. त्यांच्या भौतिक जीवनाकडे हे अटॅच्ड असतात. आणि इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की त्यांना जर स्पिरिच्युअल लाईफ मध्ये, आध्यात्मिक जीवनात जर त्यांना प्रगती करायची असेल
तर त्यांना 3 गोष्टी कराव्या लागतात. एक म्हणजे काय की वीतराग भय क्रोध. तर वीतराग म्हणजे काय, इकडे जी भौतिकाची जी अटॅचमेंट असते, तुम्हाला भौतिकाची, आपली फॅमिली, माझं घर, माझा पैसा, कुठलीही भौतिक, माझा मुलगा, ही जी भौतिक अटॅचमेंट असते याच्यापासून त्यांना मुक्तता मिळाली पाहिजे. मग भय, फिअर, भय म्हणजे काय, आता इकडे भय म्हणजे की कृष्णाची एक स्पिरिच्युअल आयडेंटिटी आहे, हे ते एक्सेप्टच करू शकत नाही याच्याबद्दल, की कृष्ण हा एक आयडेंटिटी आहे, हे भय त्यांच्यामध्ये असतं. आणि दुसरं म्हणजे राग. तर त्यांना काय असतं, राग म्हणजे काय, त्यांना एक काइंड ऑफ फ्रस्ट्रेशन आलं असतं त्यांच्या जीवनामध्ये. कारण इम्पर्सनल म्हणजे काय, म्हणजे नॉट अ पर्सन, म्हणजे ते कृष्णाच्या त्यांना असं वाटतं कृष्ण म्हणजे प्रकाशच आहे, कृष्ण म्हणजे नाद आहे, कृष्ण म्हणजे शक्ती आहे. असं जेव्हा अशावर ते मेडिटेशन करतात, तेव्हा काय होतं, त्यांना फ्रस्ट्रेशन किंवा ते कुठेही पोचू शकत नाही. त्याच्यामुळे मनामध्ये राग उत्पन्न होतो, फ्रस्ट्रेशन उत्पन्न होतं. या 3 गोष्टीतून त्यांनी ते जेव्हा मुक्त होतात, तेव्हाच ते माझ्यापर्यंत पोचू शकतात. आणि मग जो भक्त असतो, तो काय करतो, जेव्हा त्याला ज्ञान मिळतं, मी म्हटलं गेल्या अध्यायात, की जेव्हा भक्ताला ज्ञान मिळतं, त्याची पुढची स्टेज काय आहे, की तो पूर्ण 100% कृष्णामध्ये त्याचं मन कृष्णाच्या कमल चरणांना कधीच सोडत नाही. त्याचं मन कायम कृष्ण कमल चरणांवर टिकून राहतं. मग असं जेव्हा होतं, तेव्हा त्याच्या हृदयामध्ये कृष्ण प्रेमाचा उगम होतो. जेव्हा कृष्ण प्रेमाचा उगम होतो, ही आपण म्हणू शकू की ही परफेक्ट स्टेज आहे, भक्तीची परफेक्ट स्टेज. आणि अशा स्टेजमध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो. हे जे भय आणि जो भौतिकाशी जी अटॅचमेंट आहे, आसक्ती आहे, ती जाते. राग वगैरे तर येतच नाही, फ्रस्ट्रेशन येत नाही. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की की कृष्णाची प्राप्ती व्हायची असेल, कृष्ण प्रेम आपल्याला हवं असेल, तर आपल्याला काय केलं पाहिजे, कृष्णाला शरण गेलं पाहिजे. कृष्णाला शरण कसं जायचं, तर कृष्णाचे जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्याकडून आपण कृष्ण ज्ञान घ्यायचं. आणि या 3 गोष्टीपासून आपण नेहमी मुक्त राहायचं. आणि हे या ज्या 3 गोष्टी आहेत, या 3 गोष्टी कोणामध्ये आपल्याला दिसतात, तर आपल्या भौतिक लोकांमध्ये तर दिसतातच. त्याशिवाय जे कृष्णाचं स्वरूप मानत नाही, जे असं म्हणतात कृष्ण सगुण नाहीये, निर्गुण आहे, किंवा त्याला स्वरूप नाहीये, तो प्रकाशच आहे, असे जे मानतात, तर त्या लोकांसाठी सुद्धा हे आहे की या 3 गोष्टीपासून तुम्ही मुक्त झाला पाहिजे आणि मग तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. आता इकडे त्यांनी एक उदाहरणं दिली आहेत, काय आहे. आता इकडे वीतराग इकडे म्हटलेलं आहे. राग म्हणजे काय आहे, की खूप आसक्ती या भौतिकाकडे, की माझी फॅमिली, माझं घर, माझा पैसा, माझी मुलं. तर असं जेव्हा आपण जीवन जगतो, तेव्हा काय होतं, आध्यात्मिक जीवन आपण पूर्ण निग्लेक्ट करतो, तिकडे आपलं लक्षच नाही लागत. भय म्हणजे काय, कुठलं भय आहे,
की कृष्णाची एक पर्सनल आयडेंटिटी आहे, असा त्यांच्या मनामध्ये एक कल्पना असते. मग आता ते काय विचार करतात की नाही, कृष्ण म्हणजे काय, कृष्णामध्ये विलीन व्हायचं. ज्याप्रमाणे पाण्याचे बुडबुडे सागरामध्ये विलीन होतात, तसंच आपल्याला विलीन व्हायचंय. आणि मग कोणी जर त्यांना सांगितलं, अरे तू चुकीचा विचार करतोय, असं काही नाहीये, कृष्ण म्हणजे आपल्यासारखाच आहे, त्याचं श्यामसुंदर रूप आहे, असं म्हटल्यानंतर त्यांच्या मनामध्ये भय उत्पन्न होतं. आणि हे का उत्पन्न होतं? कारण ते त्यांचं मी हे शरीर आहे, हे अजून हा जो कॉन्सेप्ट आहे, हा गेलेला नसतो. आणि त्यांना असं वाटतं की एकदा विलीन आपण कृष्णामध्ये झालो की परत आपल्याला शरीर धारण करावं लागणार नाही. तर हा जो त्यांचा कॉन्सेप्ट असतो इम्पर्सनॅलिस्टचा, तो जरासा चुकीचा असतो. आणि या आता एखादा माणूस, त्याच्या मनामध्ये एक कॉन्सेप्ट आहे, कृष्ण कोण आहे, आणि एक भक्त आला आणि त्याला सांगितलं पूर्ण चुकीचं आहे, सगळं चुकलंय तुझं, असं म्हटल्यावर काय होईल की नॅचरली त्याच्या मनामध्ये भय उत्पन्न होतील. त्याचप्रमाणे इकडे मी तुम्हाला सांगितलं की ते काय म्हणतात की हे जे सागर आहे, सागरातले जे पाण्याचे बुडबुडे आहेत, ते सागरामध्ये जसे विलीन होतात, तसेच आपण पण कृष्णामध्ये विलीन होतो. मग त्यांना वाटतं विलीन झाल्यावर परत आपल्याला शरीर धारण करावं लागणार नाही. ही चुकीची कल्पना त्याच्यामध्ये असते. आणि क्रोध, हे क्रोध म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला की हे फ्रस्ट्रेशन पासून निर्माण होतं. आणि का फ्रस्ट्रेशन त्यांच्यामध्ये येतं? कारण ते एकसारखे तर्क काढत असतात, कृष्ण असा आहे, कृष्ण तसा आहे, आणि कुठेही ठाम कन्क्लुजन वर ते पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये फ्रस्ट्रेशन, क्रोध निर्माण होतो. आणि या तिन्ही गोष्टीमुळे आपण कृष्णाकडे पोहोचू शकत नाही. मग त्यांनी सांगितलं अशी लोक काय करतात, इंटॉक्सिकेशन ही करतात. आता सेक्शन 2 आहे, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या ज्या लोकांनी कृष्णाबद्दल ऐकलेलं आहे, त्यांची हळूहळू चित्तशुद्धी होते. आणि मग ते चित्तशुद्धी झाल्यानंतर मग ते भक्ती सेवेमध्ये रत होतात आणि कृष्ण प्रेम त्यांना मिळतं. आणि त्यांना कृष्ण प्रेम का मिळतं? कारण एक इकडे आणि एक सांगितलं, ही त्यांची इच्छा होती, म्हणून कृष्ण ते त्यांना प्रदान करतो. तर पहिली इच्छा आपल्यामध्ये पाहिजे की मला भक्त व्हायचंय, मला कृष्णासाठी काहीतरी करायचंय, मग ती इच्छा कृष्ण आपली पूर्ण करतो. आता इकडे प्रश्न आहे की प्रत्येक जण कृष्णाकडे कृष्ण प्रेम मिळण्यासाठी जातो का? तर नाही. तर ती समजा जर इच्छा नसेल, कोणाची इच्छा असेल की नाही मला कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये जायचं नाहीये, मला ब्रह्मन मध्ये लीन व्हायचंय, अशी जर कोणाची इच्छा असेल, तर कृष्ण ती इच्छा पूर्ण करतो. म्हणजे आपली भक्ताची जशी इच्छा असते त्याप्रमाणे कृष्ण ती इच्छा पूर्ण करतो. आणि मग कृष्ण सांगतो आपल्याला. हरे कृष्ण. हरे चार. कृष्ण माताजी. ये यथा मां प्रपद्यन्ते तास्तथैव भजाम्यहम्.
वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जी ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्णा. म्हणजे इकडे जे जे तुम्हाला हवंय किंवा तुमची जी जी काय इच्छा आहे ते कृष्ण आपल्याला देतो. पण इकडे एक हे आहे, बट आहे. हा, आपण शरण गेलं पाहिजे, मग कृष्ण आपल्याला ते देतो. असं नाही शरण न जाता आपण इच्छाच करायच्या, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असं आपण म्हणत बसलो की असं नाही. आपल्याला जर काही हवं असेल तर आपल्याला शरण गेलं पाहिजे, मगच आपल्याला कृष्ण जे काय आपल्याला हवंय ते देतो. आता आता मला वाटतं आपण हे करूया, क्लास बंद करूया. हे इकडनं आपण आता पुढे घेऊया. 4.11 आहे. तर आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तुम्ही विचारा.